सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। वय हा फक्त एक आकडा असतो, आनंदाला कधीच वयाची मर्यादा नसते। याचाच प्रत्यय आला कणकवली शहरातील निम्मेवाडी येथील लक्ष्मी चंद्रकांत बाईत या 82 वर्षांच्या आजींच्या बाबतीत। या आपल्या कुटुंबियांसमवेत डॅम परिसरात पर्यटनाचा मनमुराद आनंद घेताना दिसतात। त्यांचा हा उत्साह आणि जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे।